आज मी बनवणार आहे चिकन मसाला। चिकन मसाला बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय। चिकन घेतलेला आहे 1 किलो, हळद मीठ लावून ठेवलेला आहे मॅरिनेट करून, आणि ही काश्मीरी रेड चिल्ली घेतलेली आहे, धना पावडर घेतलेले आहे, कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला आणि एव्हरेस्ट चिकन मसाला घेतलेला आहे, आणि जिरे घेतलेले आहे। लसूण अद्रक आणि खोबऱ्याची ही पेस्ट करून घेतलेले आहे। 3 कांदे चिरून घेतलेले आहेत असे बारीक, आणि 3 टोमॅटोची पेस्ट करून घेतलेले आहे। आपल्याला चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर लागणार आहे। कोथिंबीर टाकायला शेवटला ठेवून घेतली। मी तेल टाकून घेते। तेल गरम होऊन द्यायचं आहे। तेल आपलं गरम झालेलं आहे। मी जिरे टाकून घेते। पहिलं जिरे छान तडतडले तर आता मी कांदा टाकून घेते। बारीक कापून घ्यायचा कांदा, नाही तर मग खिसून पण घेतला तरी चालते। मी तेलामध्ये करणार आहे, कोणी कोणी साजूक तुपामध्ये पण करू शकता तुम्ही। तूप टाकीत आहे, फ्रीज मध्ये ठेवल्यामुळे ते घट्ट झाले। हे तुम्ही पाहू शकता, गावरान गाईचं आहे तूप। हे तूप आहे आमच्या घरचं। तुम्ही पाठवून दिले पार्सल। आपल्याला छान सोनेरी कलर वर परतून घ्यायचा आहे। मी आता एक कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून घेते। खोबरं मी भाजून घेतलेलं होतं थोडं। खोबऱ्याने छान चव येते भाजीला। टाकलेला आहे सोनेरी कलर वर। आता मी टोमॅटोची पेस्ट टाकून घेते। होते त्याने छान कलर आलेला आहे। आमच्या घरून आमच्या ननंदबाईने टोमॅटो पाठवून दिले ते आम्हाला। हे आता तुम्ही पाहू शकता, शेतातील गावरान टोमॅटोमुळे असा लाल कलर आला आहे। बेसन पीठ भाजून घेत आहे, त्याने थिकनेस छान येते, घट्टपणा। बेसन पीठ हे आता मी मसाले टाकून घेत आहे। लाल काश्मीरी पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला आणि एव्हरेस्ट चिकन मसाला हे टाकून घेत आहे सगळे सोबतच। आता टाकून घेते, कारण आपण चिकनला पण मीठ आणि हळद टाकून मॅरिनेट करून ठेवलेला आहे, त्यामुळे थोडंच टाकत आहे। झालेला आहे। थोड्या वेळ झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे टोमॅटो कांदा ते।
शिजून देऊ. कांदा काढून घेतलेला आहे. हे पाहू शकता साईडने छान तेल हे झालेलं सुटलेलं आहे. छान आता मसाला आपला परतलेला आहे. आता मी यात चिकन टाकून घेत आहे.
नमस्कार मित्रांनो, तर हे तुम्ही आता पाहू शकता आपण घरीच चिकन मसाला बनवला आहे, अगदी हॉटेलसारखा। तुम्ही पण आपली रेसिपी बघून बनवू शकता। व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा। त्याच्यासोबत आपण खायला चपाती, कांदा, टोमॅटो आणि लिंबू घेतलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता। एकच नंबर। चला तर आता आपण टेस्ट करूया। तर चला तर मित्रांनो, या जेवायला।